बातमी आहे केंद्रीय अर्थसंकल्पाच्या संदर्भामध्ये आणि केंद्रीय अर्थसंकल्प सादर होण्यापूर्वी आर्थिक पाहणी अहवाल संसदेत सादर केला जाईल. आजपासून संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालं. बुधवारी मोदी सरकारचा अर्थसंकल्प हा सादर होईल. राष्ट्रपतींच्या अभिभाषणानं संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाची सुरुवात. मोदी सरकारच्या दुसऱ्या टप्प्यातील पाचवा आणि शेवटचा हा अर्थसंकल्प असेल. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन हा सादर करतील. पण तत्पूर्वी मंगळवारी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन या आर्थिक पाहणी अहवाल सादर करणार आहेत. हा आर्थिक पाहणी अहवाल केंद्रीय अर्थसंकल्प आणि देशाची आर्थिक परिस्थिती ही कशी आहे हे सांगणार असतो.